श्री शिवलीलामृत अध्याय 7 श्री गणेशाय नमः। जय जय किशोर चंद्रशेखरा पूर्वीधरेंद्र नंदिनीवरा भुजगभूषणा सप्तकर्णेत्रा लीला विचित्रा तुझिया। भानुकोटी तेज अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा रमाधव प्रिया भूताधिपते अनंता मूर्ता विश्वपते परमानंदा पंचवक्त्रा रात्परा पंचदशनेत्रा रमपावना पयफेन गात्रा रममंगला परब्रह्मा मंदस्मितवदन दयाळा षष्ठाध्यायी अतिनिर्मळा सीमंतिनी आख्यान लीला स्नेहाळा तू बदलासी। श्रीधर मुख निमित्त करुणा तुझी बदलासी आपुले गुण व्यासरूपे सुतास स्थापुण रसिक पुराण सांगवीसी। ऐसे ऐकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ विदर्भ नगरी एक सुशीळ वेदमित्र नामे द्विज होता। ओ वेदशास्त्र संपन्न याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण वेदमित्रास पुत्र सगुण सुमेधा नामे जाहला। सारस्वत सुत सोमवंत उभयतांचे मित्रत्व अत्यंत दशग्रंथी ज्ञान बहुत मुखोद्गत पुराणे संहिता पदक्रम अर्ण ब्राह्मण छंद निघंटू शिक्षा जाण ज्योतिष कल्प व्याकरण निरुक्त पूर्ण दशग्रंथी। ऐसा विद्याभ्यास करिता 16 वर्षे झाली तत्वता दोघांचे पिते म्हणती आता भेटा नृपनाथा वैदर्भासी। विद्या दावुनी अद्भुत मिळवावे द्रव्य बहुत मग वधू पाहुणी यथार्थ लग्ने करू तुमची। यावरी ते ऋषी पुत्र विदर्भरायासी भेटले सत्वर विद्याधनाचे भांडार उघडूनी दाविती रूपश्रेष्ठा। विद्या पाहता तोषला राव री विनोद मांडिला अभिनव म्हणे मी एक सांगेन भाव धरा तुम्ही दोघेही। नैषधपुरीचा नृपनाथ याची पत्नी सीमंतिनी विख्यात मृत्युंजय मृडानी प्रत्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु। तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी होऊनी जावे ये क्षणी दिव्य अलंकार बहुत धनी पूजील तुम्हा कारणे। इथोनी यावे परतोन मग मीही देईन यथेष्ट धन माता पिता गुरु नृपवचन तदा अमान्य करू नये। तवंग बोलती दोघे किशोर हे अनुचित कर्म निंद्य फार पुरुषास स्त्री वेश देखता साचार सचैल स्नान करावे। पुरुषासी नारी वेश देखता पाहणार जाती अधपाता वेश घेणारही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय। हेही परस्त्री कर्म अनुचित ऐसेची शास्त्र बोलत त्याही वरी आम्ही विद्यावंत धन्य अमित मेळवू। अमुची विद्या लक्ष्मी सतेज उशवू अवनीचे भूभुज अमुचे नमुनी चरणांबुज धन देती प्रार्थुनिया। पंडितांची विद्या माय सद्गुणी विद्या अकाळी फळदायिनी विद्या कामधेनू सांडुनी निंद्य कर्म न करू कदा। माता पित्याहुनी विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी पृथ्वीचे प्रभू सकळी देखोनिया जोडिती कर। विद्याहीन तो पाषाण देख जिताची मृत तो शतमूर्ख त्याचे न पहावे मुख जननी व्यर्थ श्रमविली। राव म्हणे दोघा लागून माझे मान्य करावे एवढे वचन रमसंकट पडले म्हणून अवश्य म्हणती ते धवा। राये वस्त्रे अलंकार आणून एकासी स्त्री वेश देऊन सोमवारी यामिनी माझी जान पूजा समयी पाठविले
जे सकळ प्रमदांची ईश्वरी, जीची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जी देखोनी नृत्य करी पंचशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी, तरी लज्जा पावती जिस देखोनी, रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी. तिने हे दंपत्य देखोनी, कृत्रिम पाहुनी हसे मनी, तरी भावार्थ धरुणी चातुर्य खाणी, तर भवानी मनोनी पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन, षड्रसान्ने देत भोजन, शिवगौरी मनोनी नमस्कार करुनी बोळवी. जाता ग्रामपंथ लक्षुनी, पुढे भ्रतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषणी, बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे एकांतवन, वृक्ष लागले निबिड सघन, मी कामानळे करून केले आहाळून प्राणपती. वर्षोनी सूरत मेघ, शीतळ करी ममांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊनिया. ओ म्हणे का चेष्टा करिसी विशेष, वेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करिसी आसपास, आसती लोक मार्गीचे. अभंगते कामे होवोनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, तरी शांत कामज्वराते. तवंग तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, मी आम्ही गुरुबंधू नियसंग, ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलसी काय, माझे अवयव चांचपोनी पाहे, गेले पुरुषत्व लवलाहे, भोगी येथे मज आता. हाती धरुनी तयासी, अडमार्गे नेले एकांतासी, वृक्ष गेले गगनासी, लवभूमीसी पसरले. साल तमाल देवदार, अम्रकदंबादी तरुवर, रावणी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार, येरू म्हणे हे न घडे साचार, मी आम्ही गुरुबंधू. शास्त्र पडलासी सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्रसाधन सुकृत निर्मळ, विचार करुणी पाहे पा. आधीच स्त्रीवरी तारुण्य, रम निर्लज्ज एकांतवन, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळेची. घेऊनिया त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर कमंडलूवत, तवंग तो झिडकारुणी मागे सारित, असता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषचनी, परयोषिता एकांतवनी, सभाग्य सधन तरुणी, प्रार्थिता मन चळेना. वृत्तीस नवे विकार, तरी तो नर केवळ शंकर, व्यापाशी तीर्थे समग्र, येवोनी राहती सेवेसी. जनरहित खोरवनी, द्रव्य घट देखिला नयनी, देखता जाया संडोनी, तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागम विद्या मुखोद्गत, इतुके असोनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे. आपणा देखता वर्म काढुनी, निंदक विंधिती वाक्पानी, तरी खेदरहित आनंदमनी, तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कुटदोष गुण, देखे ऐके जरी अनुदिन, तरी ते मुखासनानी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भान, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण, न सांगे आपुले सुकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे. कैलमूर्ख हा पंडित, निवडू देणे समान पाहत, ती वाढवावी नावडे मनांत, तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकांत, शिष्य करावे हा नाहीच हेत,
कुणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे. फिरोनी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती. अर्थ बुडाली याची नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, हे ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायीच्या पादुका निःशेष, हे होऊनी रहावे सदा. वेदमित्र पुत्र साधू परम, धैर्य शस्त्रे निवटोनी काम. अनेक ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करूया गोष्टीचा. ऐसे बोलोनी सारस्वत पुत्र, रूपे सदना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार, कथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ, रायाजवळी आला वक्षस्थळ बडवित. अने दुर्जना तुवा केला घात, हत्या करीन तुझ वेदशास्त्र संपन्न. एवढाच पुत्र मजला गुण, अरे तुवा निर्वश केला पूर्ण. आळे वदन झाले तुझे, विदर्भ धोगत मुख पाहत. अनेक कृत्रिम केवी झाले सत्य, शिवमाया परम अद्भुत. अघटित कर्तृत्व तियेचे, राये मिळवुनी सर्व ब्राह्मण. म्हणे सतेज करा अनुष्ठान, द्यावे यासी पुरुषत्वानुन. तरीच धन्य होईन मी, मित्र म्हणती हे ईश्वरी कळा. आमुचे निन पालटे भूपाळा, तेव्हा विदर्भ रावतये वेळा. आराधिता झाला देवी ते, हवन मांडिले दुर्धर. राव सप्तदिन निराहार, देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर. गबोले विदर्भ तो, म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश. त्यासी पुनः करी पुरुष, देवी म्हणे ही गोष्ट निःशेष. घडे सहसा कालत्रयी, इह सीमपतिव्रता सीमंतिनी. परमभक्त सद्गुण खाणी, तिचे कर्तृत्व माझेनी. मोडवे सहसाही, या सारस्वतासी दिव्यनंदन. होईल सत्य वेद परायण, इस सुमेधावर जान. लग्न करूनी देईजे, देवीच्या आज्ञे करून. त्यांसीच तिथले लग्न करून, अंबिकेचे वचने जान. पुत्र चाहला सारस्वता, धन्य सीमंतिनीची शिवभक्ती. उपमा नाही त्रिजगती, जिचे कर्तृत्व हैमवती. मोडू न शके सर्वथा, सूत म्हणे ऐका सावधान. अवंती नगरी एक ब्राह्मण, अत्यंत विषयी नाम मदन. शृंगार सुगंध माल्यप्रिय, पिंगला नामे वेशा विख्यात. इसी झाला सदारत, मांडुनी ब्रह्मकर्म समस्त. माता पिता त्यागिली, धर्मपत्नी टाकुनी दुराचारी. तिच्याच घरी वास करी, मद्यमांसरत हो रात्री. कामकधर्मी लोळत, करावया जगदुद्धार. आपणची अवतरला शंकर, ऋषभ नामे योगीश्वर. होनी विचरत महिवरी, आपुले जे जे निर्वाण भक्त. त्यांची दुःखे संकटे निवारित. मंगलेच्या सदना अकस्मात, पूर्वपुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखून, दोघेही धावती धरिती चरण. षोडशोपचारे ऋण, प्रेम होऊनी पूजती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्ये उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध, अलंकार वस्त्रे दिधली. करुनिया दिव्य शेज, निजवला तो शिवयोगीराज. हाते मर्दिती तो घे चरणांबुज. सुवर्णाग्रज उदय होयतो, एकनिशी क्रमोनी जान. शिवयोगी पावला अंतर्धान, दोघे म्हणती उमारमण. येऊनी दर्शन केला आम्हा, मग पिंगला आणि मदन. कालांतरी पावली मरण, तरी गाठी सहोते पूर्व पुण्य. शिवयोगी पूजनाचे,
दाशार्ह देशींचा नृपती, वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. याची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची. ओमदन नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेशा जन्मली. कीर्ती मालिनी तिचे नाव, पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव, असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार, ही पट्टराणी ईस होईल पुत्र. त्याही तीस विष दुर्धर, गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू, तरी रोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत, बाळकासहित जननीच्या. शते पडली झाले व्रण, रक्त पुगळे रात्रंदिन. राये बहुत वैद्यानुन, औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ, सुमती राणी शोके विवळ. मृत्यू ही नोहे व्यथा सबळ, बरी नवेची सर्वथा. ते करू सदा करी रुदन, कायासी निद्रा न लागे रात्रंदिन. टाळला मग रथावरी घालून, घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन, असती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळकडे घेऊन, सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी, मूर्छा येऊनी पडे धरणी. भक्तंदे रडे परी न मिळे पाणी, रणे करुणी अंग तिडके. मने जगदात्मा कैलासपती, जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती. भक्त वज्र पजरा तुझी कीर्ती, सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा, जगदंकुर कंदा पंचवक्त्रा. जय जितापय फेन गात्रा, जन्मयात्रा चुकविका. अनादि सिद्धा अपरिमिता, माया चक्र चालका सद्गुण भरिता. विश्वव्यापका गुणातीता, धाव आता जगद्गुरो. ऐसा धावा करिता सुमती, वंगवनी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होऊनी चित्ती, बाळासहित क्षिती पडे. रावण रितनये नेऊन, वनी सांडिले उर्वी गर्भरत्न. ती वीरसेन स्नुषा घोर कानन, ती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून, पशुपक्षी करिता ती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन, वृक्ष पक्षी छाया करिता ती. पंचू भरुनिया जळ, बाळावरी शिंपिती वेळोवेळ. एकी मधुर रस आनोनी स्नेहाळ, मुखी घालोनी तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुणी, पारा घालिती रक्षिती रजनी. सोयावरी ते राजपत्नी, खंडता अपूर्व वर्तले. ओ वृषभपार वनिक घेऊनी, थे जाता देखे नयनी. त्याची या संगे करुणी, वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्यसाचार, त्याचे नाव पद्माकर. रमसभाग्य उदार, रक्षण नाना वस्तूंचा. येणे सुमतीस वर्तमान, उचले तू कोठिली कोण. तिने जे वर्तले मुळीहून, श्रुत केले तयांते. ते ऐकुनी पद्माकर, त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोश्वास टाकुनी घोर, म्हणे गती थोर कर्माची. वजबाहूची पट्टराणी, तीव्रता अवनीची स्वामिनी. अनाथा परी हिंडेवनी, दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री, रामर्ष करीत ये जा. बहुत वैद्य आणून, देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न, तरी व्याधी न राहेची. सुमती म्हणे ताता, श्री शंकर वैद्य होता.
श्रवणासही हे व्यथा परी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण, गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दिनवन, म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुतारिती, नगरजन मिळाले सभोवती. हो निशांती उगवला गभस्ती, देवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बलाचे सदन शोधित, चिंतामणीये अकस्मात. ही शुधेने प्राण जात, तो क्षीराब्धी पुढे दानविनला. पद्माकरे धरिले चरण, पूजिला दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण, शिवयोगी सांगता झाला. म्हणे वसते सुमती ऐक, काहो रडसी करिसी शोक. तुझे पूर्वजन्मींचे पती पुत्र जनक, कुठे आहेत सांग पा. आलीस 84 लक्ष योनी फिरत, तिचे स्वजन सोय रे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित, सांग मज पाशी वृत्तांत हा. तू नाना योनी फिरसी, पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू कारडसी, आहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी. तरी आपण उत्पन्न कोठून, ते विचारुनी न पाहती. हा पुत्र आणिला कोठून, कोण्या स्थळा गेला मृत पावोन. तू आणि हे अवघे जन, जातील कोठे कवन्या देहा. आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षण भंगूर नाशवंत. तरी तू शोक करिसी व्यर्थ, विचारुनी मणी पाहे पा. आत्मा विनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधू सुत. शरीरा कारणे शोक करिसी व्यर्थ, तरी पडते प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार, सेवेची फुटती क्षणभंगूर. रोगजळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य न कैसेनी. पितरींच्या वृच्छ छाये बैसला कोण, पित्राग्नीने कोणाचे जाळिले सदन. इथे गंगा लिहिली सहित मीन, ऊन वाहोनी गेला तेथे. वंध्यासूते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन. गंधर्व नगरींचे वराढी आणून, लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून, सिकता दोरे बांधिला आवळून. शुक्तिकार जताचे पात्र आणून, पुष्पे कोणी भरियेले. आसवींचे घालुनी घृत, मृगजळींचे मीन पाजळती पोत. चरणी नुपुरे बांधोनी नाचत, जन्मांध पाहत बैसले. ही कर्णींची कुंडले हिरोनी, पितरींचे चोर आले घेवोनी. हा प्रपंच लटिका मुळी हुनी, उसाच कैसा जाणावा. मुळीच लटके अशाश्वत, याचा शोक करणे व्यर्थ. देश तरुणचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले. कलरोगांचे भांडार, कृमी कीटकांचे माहेर. की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे. मूत्रश्लेष्म मांस रक्त, अस्थींची मोळी चर्मवेष्टित. मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर पवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र. क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुकेनी पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती. कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार. अवघा हा मायापुर, सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळलेने, मागता देता लाजिरवाने. तनुघर बांधिले त्रिगुणे, पांचवासे आणोनिया. याचा भरवसा नाही जाण, केधवा लागेल नकळे अग्न.
की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तव तगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ. आहा प्राणी पापी सकळ, धनधान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्ठे मिळती, एकवट होती मागुती विघडती. तैसी स्त्री पुरुषे बोलितेची, खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती. आणि क्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जाणपा. पथिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठूनी जात. सोय रे बंधू आप्त, तैसेच जाण निर्धारे. मायामय प्रपंच वृक्षी, जीव शिव बैसले तो न पक्षी. शिव सावधान सर्व साक्षी, जीव भक्षी विषय फळे. ती भक्षितांच भुलोनी गेला, आपणा आपणासी विसरला. ऐसा अपरिमित जीव भ्रमला, जन्म मरण भोगितसे. त्या माझी एखादा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिघत. मग तो शिव होवोनी भजत, शिवा लागी अत्यादरे. ऐसे ऐकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठोन. अष्टभावे दाटोन, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, कायन करीती इच्छे करून. तू साक्षात उमारमन, भक्त रक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमती सांगे शिवयोगी. मंत्रुणी भस्म लाविता अंगी, व्यथारहित जाहली ते. रंभा उर्वशी हुनी वहिले, दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तत्काळ. व्रणव्यथा जावोनी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ. मग शिव ध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले. परिस झगडता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण. तैसी दोघे दिव्य रूप जाण, होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र. काळ मृत्यू भय अपार, त्यापासूनी रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा, त्यांसी कैची भवभय आपदा. धनधान्यांसी नाही मर्यादा, भेद खेदा वारिले. बाळ चरणावरी घालोनी, सुमती लागे सप्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तजवरुनी, शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून, तुझी या दिव्य चरणी लेववीन. तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत. तुझिया पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवन भरी होईल कीर्ती, निज राज्य पावेल पुढती. भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण. थोर होय भद्रायू बाळ, तवंवरी क्रमी येथेची काळ. मृत्युंजय मंत्र जपत्रिकाळ, निष्ठा धरुनी करीत जा. हा राजपुत्र निश्चित, लोकांत प्रकटोने धीमात. हा होईल विद्यावंत, चतुःषष्टी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलोन, पावला तेथेची अंतर्धान. गुरुपदांबुज आठवून, सुमती सद्गत क्षणक्षणा. पद्माकरासी सुख अत्यंत, सुनय पुत्राहुनी बहुत. भद्रायू त्यासी आवडत, सदा पुरवीत लाड त्याचा. पद्माकरे आपुली संपत्ती वेचून, दोघांचे केले मेखला बंधन. दोघांसी भूषणे समान, केले संपन्न वेदशास्त्री. 12 वर्षाचा झाला बाळ, धीर गंभीर परम सुशीळ. मातेच्या सेवेसी सदा काळ, जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत,
शिवयोगी प्रकटला अकस्मात, सुमती भद्रायु धावत, पाय झाडीत मुक्तकेशी. नयनोदके चरणक्षालन, केशवसने पुसिले पूर्ण, जे सुगंध भरीत सान, स्नेह तेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करून, षोडशोपचारे पूजन, सोहळा करीती अपार. स्तवन करीतसे तेव्हा सुमती, तुझिया प्रसादे करून मी पुत्रवती. यावरी भद्रायुसी नीती, शिवयोगी शिकवितसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही, धर्मनीती वर्तत जाई. माता पिता गुरु पायी, निष्ठा असो दे सर्वदा. गोभूदेव प्रजापाळन, सर्वाभूती पहावा उमारमन. वर्णाश्रम स्वधर्माचरण, सहसाही न सोडावे. विचार केल्या वाचुनिया, सहसा न करावी आन क्रिया. मागे पुढे पाहोनिया, शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती. आय काय खर्च किती, पहावे चित्ती विचारुनी. माझे बळ किती काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तती. यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र, स्वामी वेद अग्निहोत्र. पशु कृषी धन विद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणक्षणा. लेकरू भार्या अरिदास, सदन गृहवार्ता रोग विशेष. येथे उपेक्षा करिता निःशेष, हानी क्षणांत होत पै. ज्या पंथे गेले विद्वज्जन, आपण जावे तोची पंथ लक्षुन. माता पिता यती निंदा जान, प्राणांती न करावी. वैश्वदेव समयी अतिथी, आलिया त्यासी न पुसावी याती. अन्न वस्त्र सर्वांभूती, द्यावे प्रत्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जान. करावे को ब्रह्मण रक्षण, सत्य सुजान म्हणती तया. निंदावाद टाकोन, सर्वदा कीजे शिवस्मरण. तेच म्हणावे मौन, शिवसेवन तपथोर. परदारा आणि परधन, हे न पहावे जेवी वमन. करावे शास्त्र श्रवण, शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन, पंचयज्ञ गोविप्रसेवन. श्रवण मनन निजध्यास पूर्ण, अनालस्ये करावी. सूरत निद्रा भोजन, येथे असावे प्रमाण. दान सत्कर्म अभ्यास श्रवण, आळस येथे न करावा. कामपूर्ण धर्मपत्नीसी, निषिद्ध जाण परयोषितेसी. क्रोधे दंडावे शत्रुसी, साधू विप्रांसी नमिजे सदा. द्वेषियांसी धरावा मद, संत भक्तांसी नम्रता अभेद. संसारी पुसी मस्तर प्रसिद्ध, असावे निर्मस्तर सर्वाभूती. दुर्जनासी दंभ दाविजे, भल्याचे पदरजवंदीचे. अहंकारे पृथ्वी जिंकीजे, निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी, पानी सार्थक दाने करुणी. पाद पावन देवालय यात्रागमनी, नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्र सादर, त्वचा संत आलिंगणी पवित्र. सार्थक शिवध्यानी नेत्र, जिव्हेने स्तोत्र वर्णावे. शिवनिर्माल्य वास घेईजे घ्राणी, जे रीती इंद्रिये लावावी भजनी. दीननाथ ज्ञान देखोनी, तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतांसी मैत्री, देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी. युक्त निद्रा युक्ताहारी, मृगया करी परमनीतीने. अतिविद्या अतिमैत्री, अतिपुण्य अतिस्मृती. उत्साह धैर्य ध्यान धृती, वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृहछिद्र,
मैथुन औषध सुकृत मंत्र, दानमान अपमान ही सर्वत्र, गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठधूर्त, पिशून तस्कर जारपतीत, चंचळ कपटी नास्तिक अनृत, ग्राम्य सभेची नसावे. निंदक शिवभक्ती उच्छेदक, मद्यपानी गुरुतल्पक, मार्गपीठक कृतघ्न धर्मलोपक, त्यांचे दर्शन न व्हावे. दाराधन आणि पुत्र यांसी आसक्त नसावे अणुमात्र, आलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर स्वजन, यांसी स्नेह असावा साधारण, भलता विषय देखून आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण, मस्तकी कंठी दंडी करभूषण, गेलिया प्राण शिवपूजन, सर्वथाही न सांडावे. शिवकवच सर्वांगी, लेऊ शिकवी शिवयोगी, भस्मचर्चितारण रंगी, शास्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून, रक्षी मृत्युंजय औपासन, आतताई मार्गघ्न ब्रह्मघ्न, यांसी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष, विधियुक्त आचरावे विशेष, शिवहरी कीर्तन निर्दोष, सर्व सांडुनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी, व्यतीत पात वैघृती संक्रमणी, न प्रवर्तावे मैथुनी, ग्रहणी भोजन न करावे. सप्तात्री देता दान, होय ऐश्वर्य वर्धमान, अपात्री दाने दारिद्र्य पूर्ण, शास्त्र प्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन, गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण, दान दिधल्याचे पाळन, करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन, पूज्य त्याचा अपमान, तेथे भय दुर्भिक्ष मरण, होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे, महापुरुषासी विग्रह करणे, बलवंतासी स्पर्धा बांधणे, ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त, कंकण मुद्रिका भार समस्त, श्रवणी कुंडले काय व्यर्थ, श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती, भार्या रूपवती सती, औंदार्य गुण संपत्ती, सफळ जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य, हे वाचेसी असावे व्रत, विद्या पात्र येती अमित, सद्य दान त्या दीजे. विपत्ती काळी धैर्य धरी, वादी जयवंत वैखरी, युद्धा माझी पराक्रम करी, याचकांसी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रांसमवेत, तेच भोजन उत्तम यथार्थ, गजतुरंगांसहित पंथ, चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन, तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन, अनाथ प्रेत संस्कार जाण, करणे त्या पुन्हासी पार नाही. ब्राह्मण द्वेषा एवढे विशेष, मारक नाही कदा विष, सत्समागम रात्रंदिवस, तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापे न भावे संतप्त, परसौख्ये हर्षभरीत, सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत, तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्न व्यर्थ, चार रत्ने आहेत पृथ्वीत, अन्न उदक सुभाषित, औंदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे, सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे, भाग्या भाग्य येत स्वभावे, स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष, त्याचा न धरावा विश्वास, गर्भेन पाळी गर्भास, देवी प्रजा पाळी का. गुरु आणि सदाशिव, यांसी न करावा भेदभाव, भाग्य विद्यार्गव सर्व, सोडोनी द्यावा जानपा.
नराची शोभा स्वरूपपूर्ण, स्वरूपाचे सद्गुण आभरण, गुणांचे अलंकार ज्ञान, ज्ञानाचे भूषण क्षमा शांती, कुलशील विद्याधन, राज्यतपरूप यौवन, या अष्टमध्ये करून मन भुलो न द्यावे. ऐसा नाना परी शिवयोगी, बोधिता झाला भद्रायू लागी, हे नीती ऐकता जगी, साकडे न पडे सर्वथा. 7वा अध्याय गिरी कैलास, यावरी वास्तव्य करी उमाविलास, पारायण प्रदक्षिणा करीती विशेष, निर्दोष यश जोडे तया. की हा अध्याय हिमाचल, भक्ती भवानी कन्या वेल्हाळ, तिसी वरोनी पयफेन धवल, श्वसुर गृही राहिला. पुढिले अध्यायी कथा सुरस, शिवयोगी दया करील भद्रायुस, ब्रह्मानंद निशी दिवस, श्रवण करोत विद्वज्जन. भवगज वितारक मृगेंद्र, श्रीधर वरद आनंद समुद्र, तो शिव ब्रह्मानंद यतींद्र, जो जगद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, सप्तमाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवर्पणमस्तु. शुभं भवतु.